अग्रीमेंट सरतात बोजा बिस्तारा आम्ही गुंडाळूक घेतो. आता भाड्याच्या घरात राहूचा म्हणजे या शिफ्टिंगचा मोठा टेन्शन त्याच्यात, आणि हे मूवर्स आणि पॅकर्स वाले मजबूत लुटत. कपडो लत्तो भरून माझी पोरा पण दमली, त्यांना सोक लागलो. दुपारी 3 वाजता सामान उचलूक घेतलं होतं, रात्री 8 वाजता टेम्पो लोड झालो आणि 8:30च्या सुमाराक आम्ही आमच्या नवीन सोसायटीत एंट्री मारली. मग मारीगोल्ड बिस्कुटा वांगडा चायचो घोट मारून सामान लिफ्ट मध्ये कोंबूक घेतलं. सायकल, सिलेंडर, केरसुनी, झाडा सबन सकूचो संसार आम्ही पुंजावून घेऊन इलो. सामान नवीन घरात येईपर्यंत रात्रीचे 12 वाजले. मग सकाळी उठून टाय चिपळेंका मत्तीक घेऊन आम्ही सामान जाग्याक लावून घेतलं. आता 2 BHK रूम असल्यामुळे टाय चिपळ्याने एक स्वतः रूम घेतले. मग आम्ही पण नवरा बायकोने एक रूम घेतलं. आमका हे आवरा आवर करेपर्यंत बायलेन हे रांदूक घेतलं. याक मात्र नक्की भाड्याच्या घरात राहूची एक वेगळीच मजा असते. दर येळेक अगदी नवीन एरिया, नवीन घर, नवीन शेजारी, सर्व अगदी पहिल्यापासून संसाराक सुरुवात झाल्यासारखी वाटतं. हय संध्याकाळी गार्डनात खयचो खेळ खेळायचो ह्याची चर्चा टाय चिपळे करत असताना माका आयचो फोन. एक सांगले मी हायफाय घरात राहू की तावसर आहे म्हणता मेल्या स्वतःचा घर घे मग मिजाशे मा जाऊ देत. आयेचा का आमचा सदीनी चालूच असतो. घर घेतलंय बरासा पण इशय माझ्या अंगलटी इलेलो वायच घर वाडा जास्तच झाला. असो आता घेतलंय खरा आहे गे माझ्या नाही म्हणत भरूचा लागणार.